श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 86 27। मालवण शहरातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे। सद्यस्थितीत पुतळ्याच्या चौथऱ्याचं काम पूर्णत्वास आलंय। या चौथऱ्याच्या वर बसवण्यात येणाऱ्या खडकांचे 3 भाग आज गाझियाबाद येथून दाखल झाले। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नौदल दिनाला अनावरण झालेला राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती। या दुर्घटनेनंतर राज्य शासनानं या ठिकाणी 60 फूट उंचीचा पुतळा उभारण्यात येणार असल्याचं जाहीर केलं। त्यानंतर या ठिकाणी पुतळा उभारण्याचं काम ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांच्या राम सुतार आर्ट क्रिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला देण्यात आलंय। या कंपनीने या अगोदर गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचं काम पाहिलं। पुतळा उभारण्याचं काम 6 महिन्यात पूर्ण करण्याचं ठरवण्यात आलंय। त्यानुसार राजकोट किल्ला इथं पुतळा उभारण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे। सद्यस्थितीत ज्या ठिकाणी पुतळा उभारण्यात येणार आहे तेथील चौथऱ्याचं काम पूर्ण झालंय। त्या चौथऱ्यावर ब्रांझ धातूपासून बनवण्यात येणारा पुतळा साकारण्यात येणार आहे। यासाठी चौथऱ्याच्या वरील भागात बसवण्यात येणाऱ्या ब्रांझ धातूच्या खडकाचे काही भाग गाझियाबाद येथून दाखल झाले। मोठ्या ट्रक मधून हे भाग आणण्यात आले। राजकोट इथं जाणारा रस्ता अरुंद असल्यानं हे ट्रक तिथपर्यंत पोहोचू शकलेले नाहीत। परिणामी हे तिन्ही ट्रक रेवतळे येथील सागरी महामार्गालगतच्या एका जागेत उभे करून त्या ठिकाणी हे सर्व भाग उतरवण्यात आले। हे तिन्ही भाग अन्य वाहनांचा वापर करून राजकोट किल्ला इथं नेण्यात येणार आहे। येत्या 2 ते 2.5 महिन्यात 2 ते 3 दिवस आड करून पुतळ्याचे विविध भाग दाखल होणार आहेत अशी माहिती मिळाली आहे। नौदल दिनाच्या निमित्तानं राजकोट किल्ला इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा काही महिन्यात तयार करून बसवण्यात आलाय। हा पुतळा 8 महिन्यातच कोसळल्यानं शिवप्रेमींमधून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय। समुद्रालगतच हा राजकोट किल्ला असल्यानं येथील हवामान, वादळ, पाऊस या सर्व गोष्टींचा विचार करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारण्यात येतोय। यात पुन्हा घाई होणार नाही याची दक्षता घेण्यात येते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।